पर विधानसभा क्षेत्र के विधायक नितिन देशमुख किसानों के कर्ज माफी के मुद्दे को लेकर विधान भवन पहुंचे। इसी श्रृंखला में हमारे संवाददाता क्षितिजा देशमुख ने खास बातचीत की है। विधायक नितिन देशमुख हमारे साथ है। आज का शीत सत्र का पांचवा दिन है। आप कौन से मुद्दों को सदन में उठाने वाले हो या कौन से मुद्दों को उपस्थित किया है? मैं शेतकऱ्याच्या कर्जमाफीच्या संदर्भात लक्षवेधी लावलेली आहे, परंतु अद्यापर्यंतही अध्यक्षांनी ती पटलावर घेतली नाही, घेतात का नाही याची मला शंका आहे। 2017 तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर शेतकऱ्याला कर्जमाफी दिली होती, परंतु आज रोजी सुद्धा 6 लाख शेतकरी ह्या महाराष्ट्रातले ते कर्जापासून वंचित आहेत। त्यामधले अकोला जिल्ह्यातले 13,000 शेतकरी वंचित आहे आणि अकोला जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना त्या तत्कालीन पालकमंत्री आणि तत्कालीन जिल्हाधिकारी यांनी देवेंद्रजीच्या सहीचे प्रमाणपत्र, हे प्रमाणपत्र देवेंद्रजीच्या सहीचे त्या शेतकऱ्याच्या नावाचे प्रमाणपत्र जिल्हाधिकाऱ्यांच्या तू धनतेरसच्या दिवशी त्या शेतकऱ्याला सहकुटुंब धनतेरसच्या दिवशी बोलावलं, धनतेरसच्या दिवशी त्या शेतकऱ्यांना तुम्ही कर्जमुक्त झाले म्हणून असा वाजागाजा केला आणि ह्या शेतकऱ्यांना प्रमाणपत्र दिले, परंतु आज रोजी सुद्धा ह्या शेतकऱ्यांना त्याची कर्जमाफी झाली नाही म्हणून ह्या शेतकऱ्यांनी जिल्हा तहसीलदारांकडे आम्हाला कर्जमाफी अजून मिळाली नाही, ज्याचे प्रमाणपत्र तत्कालीन पालकमंत्र्यांनी दिले, देवेंद्रजी सहीचे प्रमाणपत्र होते, परंतु आज रोजी सुद्धा आम्हाला कर्जमाफी मिळाली नाही। आमच्या जीवाचं कुटुंबाचं बरं वाईट झालं तर कोण जबाबदार राहील, शासन जबाबदारी घेईल का, असं शेतकऱ्यांनी 2014 नंतर आता लिहून दिलं, म्हणजे जवळपास 9 वर्षाचा कार्यकाल झाला तरी सुद्धा यांनी शेतकऱ्याची कशी फसवणूक केली, शेतकऱ्यांमध्ये कशा पद्धतीनं शेतकऱ्यांचा घात केला, त्या पद्धतीचं हे जिवंत उदाहरण माझ्या जिल्ह्यातलं आहे। हे तुम्ही फोटोसुद्धा बघू शकता की हे फोटो आहेत, हे कास्तकार आहेत, कास्तकार अनिल मानकर म्हणून आहेत, हे हिवरखेडचे आहेत, तेलारा तालुक्यातले शेतकरी आहेत, ह्या शेतकऱ्यांचे प्रमाणपत्र आहेत, ह्या शेतकऱ्यांचे अपुडेटसुद्धा आहेत, दुसरे शेतकरीसुद्धा आहेत की त्या शेतकऱ्यांचं नाव इथं राजू सोनटक्के अडगावचे आहेत, तेलारा तालुक्याचे। जवळपास 13,000 कास्तकारांना प्रमाणपत्र देऊन देवेंद्रजी सहीचे अद्यापर्यंत सुद्धा त्या शेतकऱ्यांच्या खात्यात पैसा मिळाला नाही, म्हणून शेतकऱ्याच्या हिताचं सरकार आहे का शेतकऱ्याच्या विरोधात आहे हा एक मोठा चिंतनाचा विषय म्हणून प्रसार माध्यमांनीच, कारण की मला वाटत नाही की हा विषय पटलावर घेतील, लक्षावधी मी दिलेली आहे, तरी सुद्धा प्रसार माध्यमातून जनतेची शेतकऱ्यांची कशी फसवणूक केली या लोकांनी, हे आज रोजी तुमच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवावं। सरकार के जो मंत्री या विधायक जो है सत्ता पक्ष के, ये हमेशा कह रहे हैं कि किसानों के साथ मुख्यमंत्री और उप मुख्यमंत्री साथ ही हमारी सरकार है। किसानों के साथ क्या है, किसानों के साथ रहते तो ये किसान नहीं है। इनकी जो कर्ज मुक्ति की है 2014 की देवेंद्र जी ने, इनका कर्जा मिला ही नहीं ना भी, आपके सही से देवेंद्र जी सही से प्रमाण पत्र आए, देवेंद्र जी सही से प्रमाण पत्र और कर्ज माफी मिले नहीं, मग किसान सोबत है का किसान विरोधा है, हा एक मोटा विषय है। आपके मुद्दों को न्याय नहीं मिला या सकारात्मक भूमिका नहीं हुई तो आपका अगला कदम क्या होगा? निश्चितपने शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे, त्या भूमिकेत नाही मिळाला तर निश्चितपणे शेतकऱ्यासोबत आम्ही रस्त्यावर उतरू। तो ये थे विधायक नितिन देशमुख और किसानों की मांगों को लेकर ये जो है सरकार के सामने आज सदन में उपस्थित हुए हैं। अगर मांगे पूरी नहीं होती है तो वो किसानों के साथ है। कैमरा पर्सन अजित कुंवर के साथ मैं क्षितिजा देशमुख, BCN न्यूज़ नागपुर।